मालेगावात मनपामध्ये नमाज पठणाचा व्हिडिओ हा सध्या व्हायरल होतोय। मनपाच्या विद्युत विभागामध्ये नमाज पठण करण्यात आल्याचा हा व्हिडिओ आहे। मालेगावच्या लोकसंघर्ष समितीचे लुकमान कमाल यांनी त्यांच्या प्रभागामध्ये लाईट नसल्या कारणाने वारंवार महानगरपालिकेला निवेदन दिलं, मात्र तरी सुद्धा त्याची दखल घेतली जात नव्हती। तेव्हा त्यांनी तिथल्या नागरिकांनी मनपाच्या विद्युत विभागामध्ये ठिय्या मांडला। रमजानचा महिना असल्यामुळे सायंकाळी नमाजाची त्यांची वेळ झाल्यामुळे त्यांनी त्या विद्युत विभागाच्या कार्यालयातच नमाज पठण केलं। आता हा व्हिडिओ सध्या शहरामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे। हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय। तर मालेगावमधल्या मनपामधला हा व्हिडिओ आहे। या मनपाच्या कार्यालयामध्येच सामूहिक पद्धतीने नमाज पठण करण्यात आलेलं आहे। खरं तर सातत्याने वीज नसल्यामुळे त्या संदर्भात विचारणा करण्यासाठी ते गेलेले होते, मात्र त्यावेळेला नमाजची वेळ झाली आणि त्यानंतर त्यांनी तिथेच नमाज पठण केलं।